मी इथून हॅट्रिक केली आहे, आता चौथ्यांदा देखील विजयी होईन. नारायण राणे माझ्यासोबत आहेत. कोकणचा विकास करण्यासाठी आता निलेश व नितेश राणेंची मला सोबत आहे. देशाला कौतुक वाटेल असं काम या पर्यटन जिल्ह्यात आम्ही करू, असा विश्वास महायुतीचे उमेदवार दीपक केसरकर यांनी व्यक्त केला आहे. आज आमच्यावर लखमराजे आहे आणि बापूसाहेब महाराजांच्या राज्याभिषेकाला आज 100 वर्ष पूर्ण झाली आहे. अशा वेळेला राजघराणं फक्त ह्या 3च उमेदवारांच्या बरोबर त्यांचे आशीर्वाद प्राप्त झालेले आहे. ही देव पाटेकरांची कृपा आहे असं मी समजतो. आजच्या दिवशी हे आशीर्वाद मिळणं फार महत्त्वाचं होतं, कारण बापूसाहेबांनी एवढा चांगला कारभार केला की रामराज्य असं सावंतवाडी संस्थांचं वर्णन हे स्वतः महात्मा गांधीने केलेलं आहे. त्याच्यामुळे राष्ट्रपित्यांनी ज्याचं कौतुक केलं, अशा आदर्श राजाच्या 100व्या राज्याभिषेक प्रसंगामध्ये आम्ही 3 जण सावंतवाडीला आलो आणि आम्हाला इथल्या देवदेवतांचे आशीर्वाद मिळाले, राजघराण्याचे आशीर्वाद मिळाले. हे आम्ही आमचं भाग्य समजतो. वेळ आहे, त्यांनी आपला अर्ज मागे घ्यावा. त्यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, फडणवीस साहेब या कोणाचीही नावं वापरण्याचा कोणताही अधिकार त्यांना नाही आणि त्याच्यामुळे त्यांनी बोध घ्यावा. ज्या दिवशी भाजपच्या नावाने खोटं सांगून ही माणसं गोळा केलेली होती, ज्या दिवशी भाजपचे हे उमेदवार नाहीत हे लोकांना कळेल, त्या दिवशी त्याच्यामधली 10% लोकसभा शिल्लक राहणार नाही. याचा त्यांनी बोध घ्यावा. नवीन आहेत, त्यांनी योग्य तो निर्णय घ्यावा आणि 4 पूर्वी आपली जर उमेदवारी मागे घेतली तर पक्ष भारतीय जनता पक्ष काहीतरी विचार करू शकेल. अन्यथा भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आदरणीय सावंतसाहेब इथं आहेत, ते योग्य ती कारवाई करतील याची मला खात्री आहे. एक मला आनंद आहे की आदरणीय राणेसाहेब माझ्याबरोबर आहेत आणि राणेसाहेबांचं जे स्वप्न आणि राणेसाहेबांचं जे कोकणच्या विकासाचं आहे ते पूर्ण करण्याच्या दृष्टीने आज एक तर सक्षम अगोदर माझे साथीदार होते, नितेशजी माझ्याबरोबर होते, आज निलेशजी सुद्धा येतील आणि आम्ही सिंधुदुर्गची बाजू जी आहे ती सक्षमपणे राज्याच्या समोर नेऊ आणि एक पर्यटन जिल्हा म्हणून जो आमचा अधिकार आहे तो अधिकार आम्ही मिळवू आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याला नेहमी कौतुक वाटेल असं काम आम्ही ह्या जिल्ह्यामध्ये करून दाखवू. आणि राणेसाहेबांनी पर्यटन जिल्हा म्हणून घोषित केला, तो कार्यक्रम सावंतवाडीला झालेला होता आणि आज योगायोग असा आहे की ज्या बापूसाहेब महाराजांचा उल्लेख रामराजा असं स्वतः महात्मा गांधींनी केला, त्यांच्या राज्यारोहणाला आज 100वा वर्ष पूर्ण होतं आहे. आदरणीय लखमराजे आमच्याबरोबर आहेत. राजेसाहेब राणेसाहेबांचे आशीर्वाद घेऊन मी या ठिकाणी फॉर्म भरायला आलेलो आहे आणि आमचे पालकमंत्र्यांचा आज फॉर्म हा ते त्यांच्या मतदारसंघात डोंबिवलीला दाखल करतायत. नाहीतर ते सुद्धा आज असले असते. काल येऊन त्यांनी अतिशय चांगली अशी गती या प्रचाराला दिली आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष आदरणीय सावंतसाहेब हे सुद्धा आमच्याबरोबर आहेत. लवकरच राष्ट्रवादीचे संपूर्ण फौजसुद्धा ही कामाला लागणार आहेत. RPIची सगळे आमचे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत आणि आदरणीय मोदी साहेबांचं जे स्वप्न आहे सक्षम भारताचं, त्याच्यामध्ये आपल्या अर्थव्यवस्थेला गती देत असताना पर्यटन हा त्यांनी एक महत्त्वाचा घटक निवडला आहे. त्याच्यासाठी सिंधुदुर्गची निवड केलेली आहे, हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामुळे मुंबईच्या आजूबाजूला जे इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहिलं आहे त्याचा अभिमान आम्हाला आहे. ज्या योजना वेगवेगळ्या महिलांसाठी दिलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये माझी लाडकी बहीण योजना आहे, महिलांना पूर्णपणे मोफत शिक्षण देण्याची योजना आहे, महिलांना अर्ध्या तिकिटामध्ये STची सफर घडवण्याचं योजना आहे, युवकांसाठी त्यांना स्टायपेंड देण्याची योजना आहे आणि त्याच्याचबरोबर जे सिनियर सिटीजन आहेत त्याच्यासाठी सुद्धा योजना देणारं हे पहिलं सरकार आहे. आपल्या शेतकऱ्यांना सर्वाधिक मदत करणारं हे सरकार आहे. 1 रुपयामध्ये विमा योजना देणारं हे सरकार आहे आणि हे सरकार महायुतीचं सरकार हे लोकांच्या मनामधलं सरकार आहे आणि त्याच्यामुळे त्या सरकारचं प्रतिनिधित्व मी नितेशजी आणि निलेशजी हे या सरकारमध्ये करणार होय. त्या सरकारमध्ये जे आमचंच महायुतीचं सरकार असणार आहे याचा मला सार्थ अभिमान आहे. आमच्या लोकांच्या प्रेमाने मी निवडून आलेलो आहे आणि त्याच्यामुळे लोकांच्या प्रेमानेच पुन्हा एकदा निवडून येईल आणि त्यांचं प्रेम हे माझं सर्वस्व आहे. शेतकऱ्यांचं हित जपण्यासाठी जो काही लढा द्यायला लागेल तो मी देईन आणि 50-50 वर्ष प्रलंबित असलेले महसुली प्रश्न मी सोडवून दाखवलेले आहेत. अनेक योजना ज्यावेळेला राणेसाहेब होते त्याला पाण्याच्या मोठ्या योजना मंजूर झाल्या. आता छोटे छोटे अनेक तलाव हे प्रत्येक विभागामध्ये होत आहेत. शेतकऱ्यांची प्रगती होत असताना मच्छीमारांची प्रगती झाली पाहिजे, महिलांची प्रगती झाली पाहिजे, युवकांची प्रगती झाली पाहिजे आणि मला सांगायला अभिमान वाटतो की जे जर्मनीला युवक पाठवण्याची जी योजना राज्य शासनाने केली, ज्याचा मी कॅबिनेट कमिटीचा अध्यक्ष आहे, ते पहिली 100 मुलं किंवा पहिली 125 मुलं ही या जिल्ह्यातून जात आहेत आणि ज्या मुलाला 20,000 पगार हा इथं मिळतो
त्याला 3 लाख रुपये पगार हा जर्मनीमध्ये मिळायला लागणार आहे. त्यांची नियुक्तीची पत्र मी देऊ शकलो याचा मला आनंद आहे. 12 ॲम्ब्युलन्सेस या आम्ही या मतदारसंघासाठी दिलेल्या आहेत, परंतु आचारसंहिता असल्यामुळे प्रत्यक्षात ते कार्यवाही करायला आचारसंहिता संपल्यानंतर सुरुवात होईल. जे जे या मतदारसंघासाठी लागेल ते आदरणीय पालकमंत्री महोदय आणि आदरणीय राणेसाहेब जे आमचे नेते आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली ते सर्व काही केलं जाईल. भाई राजन केलीने आत्ताच उमेदवारी अर्ज भरलाय. यावेळी त्यांनी बाईट देताना असं म्हटलंय की किती मातब्बर उतरले तरी विजय आपलाच आहे. एक गोष्ट अशी आहे की मी केलेल्या कामांचे नारळ फोडायची त्यांना सवय झालेली आहे, पण ते नारळ कोणी मंजूर केलेल्या कामाचे आहेत हे माझ्या जनतेला माहिती आहे. त्याच्यामुळे अशी लबाड लोक खूप असतात की जे लबाडी करतात, पण ही लबाडी फार काळ चालत नाही. मला कोणाबद्दल वाईट बोलायची सवय नाही, पण खोटं बोलायचं आणि सातत्याने खोटं बोलत राहायचं जेणेकरून लोकांना ते खरं वाटेल. आमच्या वेंगुर्लाच्या तालुकाध्यक्षांनी त्यांना चॅलेंज दिलं होतं की तुम्ही केलेलं एक काम दाखवा. एक काम ते दाखवू शकले नाही. सगळी कामं मी केलेली आहेत. जागोजागी रस्ते नेलेले आहे. हा डोंगराळ भाग आहे. सगळे डोंगर फोडून हे घाटमाथ्यावरची गावं या मतदारसंघाला जोडलेली आहे. बेळगाव जोडलं, कोल्हापूर जोडलं आणि पर्यटनाच्या दृष्टीने अनेक प्रकल्प मी आणले होते. ते केवळ मोठ्या हॉटेलची तर उद्घाटनं केली, भूमिपूजनं केली, पण सर्वसामान्य लोकांना त्या छोट्या छोट्या हॉटेलचं मालक बनवण्याची कामगिरी मी केलेली आहे. गरीब महिलांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणण्याची कामगिरी मी केलेली आहे. शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आणण्याची आपले फलोद्यान करणारे मोठ्या प्रमाणात बागायतदार आहेत, त्यांना 10 रुपयाचं अनुदान किलोमागे मिळवून दिलं आणि त्यांच्यासाठी वेगवेगळ्या योजनासुद्धा राबवलेल्या आहेत. त्याच्यामुळे सर्वांचा सर्वांगीण विकास करणं हे माझं ध्येय राहिलेलं आहे आणि मी नुसतं सांगितलं नाही तर करून दाखवलेलं आहे. आणि याच्या पुढे जे करायचं त्या सगळ्याची टेंडर्स निघालेली आहेत. पाणबुडी पहिल्यांदा या जिल्ह्यामध्ये येईल आणि मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं की पर्यटन जिल्हा हे आदरणीय राणेसाहेबांचं एक स्वप्न होतं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे स्वप्न पूर्ण करण्याची संधी ही मला निलेशजींना आणि नितेशजींना मिळतंय हे मी स्वतःचं भाग्य समजतो. आणि ह्या सावंतवाडीला इतिहास आहे, बापूसाहेब महाराजांचा इतिहास आहे, शिवरामराजे भोसलेंचा इतिहास आहे आणि त्यांनी आम्हाला चांगलं वागायला शिकवलेलं आहे. शेतकऱ्यांचं हिताचं रक्षण करायला शिकवलेलं आहे. आज अनेक लोक शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावतात, शेतकऱ्यांच्या हिताचं रक्षण करत असतात. चांगल्यात चांगला दर हा शेतकऱ्यांच्या जमिनीला कसा मिळेल हे सुद्धा मी बघेन. तर आजचा प्रोजेक्ट इथं आणत असताना 60 कोटी रुपये हे मी शेतकऱ्यांना मिळवून दिलेले आहे. त्याच्यामुळे माझं अंतिम हे उद्दिष्ट आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.